या गोळ्यात सगळ्यात माका महाराजा जय भीम। जिथं जिथं हा जय भीमचा योगदान होतो तिथं तिथं एक नवी ऊर्जा संचार आणि म्हणून या कार्यक्रमात ती ऊर्जा निर्माण झाली पाहिजे। गेले 3 तासापासून तुम्ही ऐकताय इथं 3 तासापासून तुम्ही सगळेजण हा विचार घेऊन इथून पुढे जाणार आहात। 3 तासापासून ते पुन्हा पुन्हा ऐकताय आणि म्हणून आज या विचारपीठाकडून हा कार्यक्रम होत असताना हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि गेल्या 2 महिन्यापासून 2.5 महिन्यापासून ते त्यांची सगळी टीम हे सगळेजण मिळून हा कार्यक्रमासाठी झटत आहेत। ते आजच्या मेळाव्याचे अध्यक्ष एस.के. जाधव साहेब, तसेच मेळाव्याचे निमंत्रक आदे सुभाषजी केरकर, जितेंद्रजी गावकर, मिलिंदजी माटे, सतीशजी कोरेगावकर, अशोकजी परवार, नामदेवजी विरनोडकर, चंद्रकांतजी कोरगावकर, अशोकजी खासनेकर, प्रकाशदादा पवार, साईनाथ इब्राहिमपूरकर, प्रताप पेडणेकर यांच्यासह या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे छायाचित्रकार, पत्रकार आणि त्या पलीकडे सगळ्यात महत्त्वाचे जे तुम्ही सगळेजण उपस्थित आहात, तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो। हा मेळावा सुरू होत असताना मला सांगावं वाटतं की समग्र विश्वाला शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे या पृथ्वीचा सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत भगवान गौतम बुद्ध, या पृथ्वीचा पहिला चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी स्वाभिमान पेरला आणि स्वाभिमानानं राज्य उभं राहू शकतं हे ज्यांनी दाखवून दिलं ते रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज। विद्येविना मती गेली, मतीविना रीती गेली, रीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, बहुजन खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले। या भाषेत त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगा व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण आज जर इथं माझ्या आई बहिणीची संख्या पाहिली तर कळतं की स्त्री ही मागे नाही तर आमदार करायला सुद्धा स्त्री पुढे आलेली असते आणि म्हणून इथं आमदार झालेले दिसतात। पण इतिहासात हे ज्या स्त्रीनं दाखवून दिलं त्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, संत कबीर, संत बसवेश्वर महाराज यांच्यासह माता भीमाई, माता रमाई, पिता रामजी सुभेदार यांच्यासह मानवमुक्तीच्या लढाईमध्ये ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी आपलं आयुष्य वाहिलं, प्राणाचं बलिदान दिलं त्या सगळ्यांना अभिवादन करतो। परंतु आज ज्यांच्या प्रेरणेतून तुम्ही सगळेजण एकत्र आलेला आहात, हा देश एकत्र येत आहे, त्या देशाच्या प्रत्येकाला स्वाभिमान कळत आहे, त्या देशाच्या प्रत्येकाला सत्ता म्हणजे काय हे कळत आहे, त्या देशाच्या प्रत्येकाला हक्क अधिकार म्हणजे काय कळत आहे, ती प्रेरणा काय आहे, ते कुणामुळे घडत आहे आणि ते कुणाच्या प्रेरणेने होत आहे याचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा त्या महामानवाविषयी बोलताना मला म्हणावं वाटतं त्यांनी नेमकं काय केलं त्यांच्या आयुष्यात ते सांगताना त्यांच्याविषयी मला म्हणावं वाटतं। मृतप्राय झालेल्या पट्ट्यावरती जीवात भरला त्यांनी नाव वापरात। आज आम्ही इथं सूटबूट टाय रोडात येऊन बसलेलो आहे, सगळे ध्यान लागलेले आहेत, लाईटी लागलेत। आमचं 60-70 वर्ष आधीचं आयुष्य काय होतं, कुत्र्या मांजराचे हाल जितके व्हावे नाही तितक्या माणसांचे हाल होत होते आणि त्या काळात मृतप्राय झालेल्या पट्ट्यावर जीवात भरला त्यांनी नाव वापरात। मनोवादी व्यवस्थेविरोधात ते लढले होत बेभान, काळाला मला घाम फोडून, चौदार पाण्याला आग लावून पेटवले त्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान। कोलंबिया विद्यापीठाने जगातला सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून केला त्यांचा बहुमान त्यांनी दिलं या भारताला, जगातलं सर्वोत्तम असं संविधान त्यांच्या समोर झुकते प्रत्येकाची मान। अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून आज हा गोळेकर एकत्र आलेला आहे आणि या सगळ्या गोळेकरांना एकत्र येऊन आज काय वाटत आहे की आज आपला राजकीय हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे,
आणि गोवेकर म्हणत आहे की 30 वर्ष झालं आम्हाला राजकीय वनवास भोगावा लागतोय. 30 वर्षात ना 30 वर्ष झालं तुम्हाला भेटलं नाही ते राजकीय हक्क असं तुम्हाला वाटतं, परंतु या देशाच्या मातीत हजारो वर्ष हक्क अधिकार हिरावून घेतले होते आणि हक्क अधिकार हिरावून घेतलेल्या हजारो वर्षाचा वनवास एका महामानवाने येऊन आपल्या 60 वर्षाच्या आयुष्यात बदलून टाकला. त्या महामानवाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून आज मगापासून मी ऐकतोय गोवेकर मगापासून सांगत आहे, पेडणेकर सांगत आहे की आपली लोकसंख्या 25,000 आहे, 30,000 आहे, आपल्याला हा हक्क अधिकार मिळत नाहीये. आणि ज्या काळात इथल्या अस्पृश्यांना, इथल्या बहुजनांना, इथल्या स्त्रियांना जिवंत माणूस म्हणून मोजलंच जात नव्हतं, त्या काळात एक माणूस उभा राहतो आणि उभा राहिलेला तो माणूस इथल्या पट्ट्यावरती दीनदलितांचे हक्क अधिकार मिळवून देतो. आणि तो माणूस जर आमचा बाप आहे तर आम्ही 25,000 किती मोठी क्रांती करू शकतो हे आज आम्हाला माहित असतं. आम्ही आमचे फक्त आकडे मोजून उपयोग नाही, आम्ही किती जण आहोत हे फक्त मोजून उपयोग नाही. आज लोकशाही आलेली आहे आणि आलेल्या लोकशाहीमध्ये आम्हाला आमचा समूह उभा करता आला पाहिजे. आम्हाला तो समूह उभा करून त्याला सत्तेच्या मार्गावरून घेऊन जाता आलं पाहिजे. तिथल्या माणसांमध्ये सत्तेची पेरणी आम्हाला करता आली पाहिजे, ती स्वाभिमानाची पेरणी आम्हाला करता आली पाहिजे. आणि सत्तेची स्वाभिमानाची पेरणी करण्यासाठी आमच्या समोर शिवफुले शाहू आंबेडकर ते बुद्धांपर्यंतचा वारसा आहे आणि तो वारसा आम्हाला खऱ्या अर्थाने जगावा लागेल, तो वारसा जगावा लागेल. परंतु इथं आल्यापासून मग एक प्रश्न पण असेल, हा प्रश्न आहे की मला इथं बुद्ध नाही दिसत नाही. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं आणि संविधान दिल्यानंतर बाबासाहेबांना तरीही काहीतरी कमी वाटलं आणि म्हणून संविधान दिल्यानंतर 6 वर्षांनी या देशात बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिला. कारण बुद्धाशिवाय तुम्ही पूर्ण होऊ शकत नाही, बुद्धाशिवाय तुम्ही पूर्ण होऊ शकत नाही. संविधान म्हणून मी लिहिलं, संविधान तुम्हाला जगण्याचे सगळे हक्क अधिकार देईल, संविधान तुम्हाला जगण्याचे सगळे हक्क अधिकार देईल, पण कसं जगावं हे तुम्हाला फक्त बुद्ध सांगू शकतो. म्हणून तुम्हाला बुद्ध सांगतो. आज बांधवली पासून ते तिसगाव पर्यंत आणि तिसगाव पासून ते पेरण्यापर्यंत आमचा समाज पसरलेला, पण तो सगळा समाज विखुरलेला आणि विखुरलेल्या माणसांची कधीच गलती केली जात नाही, त्यांची कधीच ताकद नसते. आणि म्हणून एक एक काडी, एक एक छडी लाकडाची जर आम्ही घेतली हातात तर ती आम्ही सहज मोडू शकतो. एक एक लाकडाची छडी हातात घेतली तर ती आम्ही सहज मोडू शकतो, ती जाळू शकतो, ती चुलीत घालू शकतो, आमच्याकडे म्हटलं जातं. एक एक काडी छडी सरपण म्हणून जाळली जाऊ शकते, पण त्या सरपणाची जेव्हा मोडी केली जाते, त्याचा जेव्हा भारा बांधला जातो तेव्हा तो कोणालाही सहजासहजी मोडता येत नाही. म्हणून आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि एकत्र आल्याशिवाय तुमची ताकद उभी राहणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी जे आपल्यात असलेले भेद असतील, भेदभाव असतील, राजकीय वैर असेल, भांडणं असेल, हेवेदावे असतील, ते सगळं सोडून देऊन इथल्या माणसांना एकत्र यावं लागेल. आणि जोपर्यंत ही माणसं एकत्र येणार नाही तोपर्यंत तुमच्या मताला किंमत होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला माणूस म्हणून इथं किंमत राहणार नाही, नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून तुमची किंमत होणार नाही. आणि ती किंमत जर करायची असेल, माझ्या या गोव्यातल्या बांधवांना ती किंमत जर उभी करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी एकत्र येऊन लढावं लागेल आणि लढण्याच्या आधी लढावं लागेल. मी काय बोललो कळलं का? माझा शब्द कळला का सगळ्यांना? तुम्ही सांगा, लढण्याच्या आधी काय म्हणलं मी? लढावं लागेल. का असं म्हणलं मी? का असं म्हणलं? मला इथं काही लोकांनी सांगितलं की आपण सध्याने थोडे म्हणून आपण छोटा भाऊ आहे, आपले मोठे भाऊ जे आहेत त्यांनी आता म्हणायला पाहिजे की आपल्या छोट्या भावाला एकदा संधी देऊ, त्यांना एकदा आमदार होऊ देऊ, त्यांना एकदा मंत्री होऊ देऊ, त्यांना एकदा खासदार होऊ देऊ, असं कुणी म्हणायला पाहिजे. त्यांची आशा आहे मोठ्या भावाने म्हणायला पाहिजे. पण माझ्या भावांनो, इथं इतक्या आया बहिणी बसलेल्या आहेत, या प्रत्येक आयात माहित आहे. काय माहित आहे? आई आपल्या बाळा दूध कवा पाजते? कवा पाजते? बाळ जोपर्यंत रडत नाही
हे जास्त महत्व आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आता राखीव मतदारसंघ आहे आणि म्हणून ही शेवटची संधी आहे, त्या ऐतिहासिक विचारपीठावरून आज किशोर तुम्हाला ठणकावून सांगतोय, त्या 40 मतदारसंघात ही शेवटची संधी कधी वाटू देऊ नका. इथून पुढचा इतिहास झाला पाहिजे की प्रत्येक पंचवार्षिकला 40 मध्ये 4 आमदार बहुतांश झाले पाहिजे. फक्त राखीव जागा ही आपली संधी नाहीये. हे नव्या पिढीच्या डोक्यात घालू नका, हे बालक पोराच्या डोक्यात घालू नका. बाबासाहेबांना हीच भीती होती की राखीव जागा म्हणजे तेवढ्या पुरतेच तुम्ही. आणि मग ते गांधी बसले उपोषणाला तिकडे जाऊन बाबासाहेबांच्या त्या मागणीच्या विरोधामध्ये. बाबासाहेबांची मागणी काय आहे की आम्हाला इथं खुल्या जागा म्हणजे ते काय रिझर्वेशन नाहीये. खुल्या जागा म्हणजे बाकीच्यासाठी सोडणार, तिथं आपल्याला उभा राहायचा अधिकार नाही असं नाहीये. आम्हाला ती ताकद निर्माण करता आली पाहिजे, आम्हाला तशी माणसं जोडता आली पाहिजे, आम्हाला ती चळवळ उभी करता आली पाहिजे. अरे आज मी ज्या माणसाच्या ज्या महामानवाचं नाव घेऊन तुमच्याकडे उभं राहिलेलो आहे, तुम्हाला वाटतं की आपल्या जातीचे आपल्या समाजाच्या इथं फक्त एवढेच लोक आहेत आणि तेवढ्याच्या जीवावर निवडून येता येत नाही, हा समज आज आमच्यात निर्माण झाला आहे. काही अंशी काही ठिकाणी काही वेळा तो खरा ठरतो आणि मग आम्हाला वाटतं ते खरं आहे, ते तसंच आहे की आपली तेवढी संख्या नाही त्यामुळे आपण निवडून येऊ शकत नाही. माझ्या भावांनो, इतिहासात तुम्हाला एक दाखला देतो की तुम्हाला माहित असेल की बाबासाहेब लंडन अमेरिका इथं शिकून भारतात आले आणि भारतात आलेले बाबासाहेब त्या देशात सामाजिक क्रांतीचे आंदोलन हातात घेतात आणि सामाजिक क्रांतीचे आंदोलन हातात घेतलेले बाबासाहेब त्यांचा समाज आता त्यासारखा सुजाण आहे का तेव्हा? अजिबात नाही. आता त्यासारखं लोकांना कळत होतं का राजकारण काय, समाजकारण काय, संघटना कशी काढायची, नेता कसं व्हायचं, अध्यक्ष कसं व्हायचं. आता आमच्या वाड्यात गेलं ना तर प्रत्येक घरात एक संघटना आणि प्रत्येक घरात 2 अध्यक्ष. गोयात आहे का नाही असं? आमच्याकडे तर आहे महाराष्ट्रात. घरात 2 अध्यक्ष, 2 पार्ट्यात 2 अध्यक्ष. आणि मग आता इतकी जागृती आली, पण तेव्हाही असं काय नव्हतं. भीमराव रामजी आंबेडकर शिकून भारतात आले आणि भारतात आलेले आंबेडकर 1919 साली मुंबई प्रांताचे प्रांतिक सदस्य म्हणून मुंबईच्या असेंब्लीमध्ये गेले. मला हे काय सांगायचंय, पुढे आता आम्हाला जे वाटतं ना आम्ही एवढेच संख्येनं, मी महाराष्ट्रात नाही बोलत, महाराष्ट्राचं राजकारण वेगळं आहे, गोव्याचं राजकारण वेगळं आहे. संख्येच्या जोरावर, क्रांतीच्या जोरावर, नेतृत्वाच्या जोरावर. तर ते 1919 ला मुंबई विधिमंडळात गेलेले आंबेडकर 1935 साली, कधी 1935 साली येवल्याच्या भूमीत घोषणा करतात की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. हे आंबेडकर घोषणा करतात कधी 1935 साली. मला काय सांगायचं नीट लक्ष देऊन ऐका. 1935 साली आंबेडकर हे घोषणा करतात. 1936 साली आंबेडकर स्वतंत्र मजदूर पक्ष नावाचा पक्ष काढतात आणि 1937 साली आंबेडकरांच्या या पक्षाचे 15 आमदार निवडून येतात. ही क्रांती आमच्या पुढचा आदर्श काय आहे बघा. जगात असा आदर्श नाहीये. आमचा बाप काय आदर्श आहे. 1935 साली घोषणा करतात. आम्हाला वाटतं की आता धर्माचं राजकारण आहे, जातीचं राजकारण आहे. बाबासाहेब घोषणा त्या काळात करतात जेव्हा इतकी धर्मांधता आहे, त्या काळात की मी हिंदू म्हणून मारणार नाही. 36 साली पक्ष काढतात, 37 ला स्वतःच्या पक्षाचे 13 आणि सपोर्ट केलेले 2 असे 15 आमदार निवडून आणतात. आमच्या बाबामध्ये ही ताकद होती, त्यांच्या पोरात आज ती धमक आली पाहिजे. हे सांगायला मी आज गोव्याच्या मागे हे तुम्हाला कळलं पाहिजे की आपल्या बापाचा वारसा काय आहे. आपल्याकडे वारसा खूप मोठा आहे. अरे आज या देशावर राज्य करणारा कोणताही नेता बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय या देशात राज्य करू शकत नाहीये. ही बाबासाहेबांची ताकद आम्हाला कळली पाहिजे आणि त्या अनुषंगानं सगळे समाज एकत्र करू. आज ज्या प्रकारे तुम्ही एससी समाज म्हणून इथं सामाजिक कार्यक्रम घेतलेला आहे. एससीतला प्रत्येक समाज घटक एकत्र करून एससीतल्या प्रत्येक समाज घटकाला जोडून आणि त्या बाहेर काही एससी, एसटी, ओबीसी आणि उग्रा संवर्ग या प्रत्येकाला एकत्र करून आपल्याला बाबासाहेबांच्या विचारांची ताकद उभी करावी लागेल. माझ्या गोव्याकरांनो, तुम्हाला इथं सांगताना मला एक छोटीशी गोष्ट सांगावी. काय झालं, एका जंगलात एक कावळा फिरत होता आणि कावळा आपलं उडान किती आहे कावळ्याची, एखाद्या पोल पर्यंत 15 फूट 20 फूट तेवढं उडायचा
आणि तेवढं फिरता फिरता काय मिळेल, कुठं घाण पडलेली काय खायला मिळेल तेवढं खायचं आणि ते खायचं त्याचं समाधान मानायचं. एक दिवशी असं फिरत असता असता एका गुहेच्या बाहेर त्याला एक घरटं पडलेलं दिसलं आणि त्या घरट्यामध्ये मोठमोठी अंडी होती आणि त्या कावळ्यानं ती अंडी बघितली पण तिथं कोणच नव्हतं. कावळ्यानं त्यातलं एक अंड उचललं आणि ते अंड घेऊन तो कावळा आपल्या घरट्यात आला आणि त्याने ते अंड आपल्या घरट्यात उगवायला चालू केलं. ते अंड कावळ्याच्या सानिध्यात आलं आणि कावळ्याच्या घरट्यात ते अंड उगवलं गेलं. काही दिवसांनी त्या अंड्यातून एक पक्षी बाहेर आला. त्या पक्षाचं ते पिल्लू अंड्याच्या कावळ्याच्या अंड्याबरोबर बाकीच्या अंड्यांबरोबर बाकीचे पक्षी कावळे आणि त्या अंड्यातला एक पक्षी बाहेर आला. तो पक्षी वेगळा होता. तो कावळ्याच्या पिलाबरोबर फिरायला लागला. कावळ्याच्या पिलांबरोबर इकडं तिकडं चरायला लागला, खायला लागला. कावळ्याच्या पिलांनी एवढी तो झेप घ्यायला लागला. कावळे जेवढे उडतात तेवढंच तो उडायला लागला आणि तेवढंच त्याला विश्व वाटायला लागलं. तेवढंच त्याला विश्व वाटायला लागलं. आपणही कावळ्यासारखेच आहोत असं त्याला वाटायला लागलं. कावळ्याच्या पंखात इतकी आपल्या पंखाची क्षमता आहे असं त्याला वाटायला लागलं आणि कावळ्यांच्या थव्यांमध्ये उडत उडत असणारा त्या कावळ्यांचा दुसरा एक नाव म्हणजे कावळ्याच्या पिलाचाच मित्र कावळाच त्याला वाटायला लागलं आणि कावळ्यांबरोबर उडता उडता एक दिवस त्या कावळ्यांबरोबर उडणाऱ्या त्या पक्षाला एक वेगळा पक्षी एका झाडावर बसलेला दिसला. एक वेगळा पक्षी दिसला पण त्याला आठवायला लागलं की अरे आपल्या पंखासारखे ह्याचे पंख आहेत, कावळ्याच्या पंखासारखे आपले पंख नाहीये आणि तो त्या पक्षाकडे एकटक पाहायला लागला आणि तो त्याच्याकडे पाहताना त्या मोठ्या पक्षाने बघितलं की अरे हा पक्षी कावळ्यांमध्ये बसलाय पण हा वेगळा आहे आणि तो पक्षी त्या पक्षापर्यंत उडत आला आणि तो तिथपर्यंत आला आणि तो त्याला चोच मारून बोलायला लागला, तू ह्या कावळ्यांमध्ये का फिरतोय? काय म्हणला तो पक्षी, तू ह्या कावळ्यांमध्ये का फिरतोय? तो म्हणाला मी त्यांच्यातच जन्मल्यापासून मी उडतो पण त्याच्या एवढा तर मी त्यांच्यासारखाच आहे. तो म्हणाला तू त्यांच्यासारखा नाहीये, तू माझ्यासोबत चालला. पण तो घाबरायला लागला. पण ते खाली पाण्याचं एक तळं होतं. तो मला तिथं पाणी प्यायला चाल. तो तिथं पाणी प्यायला चाल. तो पक्षी त्या मोठ्या पक्षाबरोबर उडत उडत त्या पाण्याच्या डोहापर्यंत गेला आणि तो मोठा पक्षी त्या पिलाला म्हणाला, आता तू या पाण्यामध्ये बघ, तू कुणासारखा आहे तुला कळेल. त्याने त्या पाण्यात बघितलं, स्वतःचं प्रतिबिंब त्याला पाण्यात दिसलं आणि त्याने पुन्हा त्या दुसऱ्या पक्षाकडे बघितलं. त्याला कळलं की आपण कावळा नाहीये तर आपण ज्याच्या सोबत आलेलो आहे त्या पक्षासारखे आपण आहोत. तो पक्षाला म्हणाला मी तुझ्यासारखा आहे. तो म्हणाला आता एक काम कर, तुला वाटतं ना तू कावळ्यावर उडू शकतो, एकदा पंखामध्ये दम भर आणि माझ्यासोबत झेप घे. आणि त्या पक्षानं त्या सोबतच्या पक्षासोबत झेप घेतली. त्याची झेप आकाशात उंच गेली आणि तो आकाशात भराऱ्या घ्यायला लागला आणि आकाशात भराऱ्या घेताना त्याला कळलं की आपण पक्षाचा राजा गरुड आहोत हे त्याला त्या क्षणी कळलं. माझ्या भावांनो, तुम्हाला इथं माहित असलं पाहिजे, तुम्हाला इथं माहित असलं पाहिजे तुम्ही अशा बापाची औलाद आहात. तुमचा बाप या देशाचा राज्यकर्ता बाप आहे. त्या बापाची तुम्ही औलाद आहात. तुम्ही इथं कावळ्यांची बरोबरी करू नका. तुम्ही कावळ्यांची बरोबरी करू नका. तुम्ही सिंहाचे छावे आहात. तुम्ही सिंहाचे छावे आहात आणि सिंहाच्या छाव्याने सिंहासारखं जगलं पाहिजे, वागलं पाहिजे आणि तो रुबाब आणि ती महत्वाकांक्षा तुमच्या मनात असली पाहिजे. माझ्या भावंडांनो, ती महत्वाकांक्षा काय आहे? माझ्या बापानं त्या काळात, कुठल्या काळात, जेव्हा या देशातल्या लोकांना कपडे कसे घालावे कळत नव्हते, तेव्हा माझा बाप सूट टाय कोटात निर्मूळ या देशाचा कायदा मंत्री होता. आणि आज आम्हाला ती जाणीव असते. माझ्या बापाच्या विचारांची जाणीव आम्हाला असते. त्या बापानं सांगितलंय, का सांगितलंय, काय सांगितलं? एक मंत्र इथं तुम्हाला ह्या सगळ्या तुमच्या मेळाव्याचं सार एका वाक्यात, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देशात शासन करती जमात व्हायचं. काय व्हायचं? शासन करती जमात व्हायचं. मी किती आहे त्यापेक्षा मी शासन करता आहे काही मला बघता आलं पाहिजे. बाबासाहेबांना काय अपेक्षित आहे? शासन करता होणं अपेक्षित आहे. माझ्या बांधवांनो, बाबासाहेबांना तो शासन करता होणं म्हणजे फक्त आमदार, खासदार, मंत्री एवढंच नाही. जगदीश ओळख महाराष्ट्रात तुम्हाला हे सांगायला आलाय की माझ्या बांधवांनो, आपल्या घरी गेल्यानंतर आपल्या पोराबाळांना सांगा, आपल्या मुलामुलींना सांगा, हे शासन करता होणं म्हणजे तुमच्या घरातून उद्याचा कलेक्टर जन्माला येणं, तुमच्या घरातून उद्याचा सचिव जन्माला येणं, तुमच्या घरातून उद्याचा नगरसेवक, आमदार, खासदार आणि या देशाचा राज्यकर्ता जन्माला येणं म्हणजे शासन करता होणं. ते बाबासाहेबांना अपेक्षित आहे.
ते बाबासाहेबांना अपेक्षित असणारा शासन गती जमा होण्यासाठी हा मेळावा आहे असं मला वाटतं. या सगळ्या माणसांनी 15-15 दिवस, महिना 2-2 महिने हा समाज पिंजून काढला आणि त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं की चला आपल्याला असा एक मेळावा घ्यायचा. जाधव साहेब किती दिवस झाले फिरतात तुम्ही हे करता? वकील साहेब, जाधव साहेब हे सगळे लोक इतके फिरत आहेत का? तर ही जागृती, हा जागृतीचा आम्ही विजू देऊ नका. बाबासाहेब काय म्हणतात? जागृतीचा विस्त विजू देऊ नका. जागृतीचा विस्त आम्हाला केवळ ठेवला पाहिजे आणि त्याच्यात खऱ्या अर्थानं सत्तेचं सूत्र आहे. सत्तेचं सूत्र कशात आहे? त्या जागृतीचा विस्तवास आहे. तो विस्तव अजिबात विजू देऊ नका. आज तुम्ही मगाशी सगळं आपण म्हणतो की आजचा मेळावा ऐतिहासिक मेळावा आहे. बांधवांनो, आजच्या दिवसाला आणखी एक महत्व आहे. आजचा दिवस हा जागतिक आदिवासी दिन आहे आणि त्याबरोबरच क्रांती दिन आहे. त्याबरोबरच क्रांती दिन आहे. अरे तो आदिवासी समाज, ज्या समाजाला जंगलात न गावात यायची म्हणजे भीती वाटायची की आपलं जग वेगळं आहे, आपलं इथं काय काम आहे गावात, आपल्याला गावात येऊ देतील का नाही, ही भीती त्यांना वाटायची. त्यांना एक प्रकारे जंगलात बंदिस्त केलं होतं इथे व्यवस्थेनं आणि त्या बंदिस्त केलेल्या समाजाला त्या जंगलातून बाहेर काढून त्यांना मुख्य प्रवाहात आणून, फक्त मुख्य प्रवाहात आणून नव्हे तर त्या समाजातल्या एका बहिणीला या देशाची प्रथम नागरिक म्हणजे राष्ट्रपती करण्याची किमया या संविधानात आहे. ते संविधान आमच्या हक्काचं आहे, ते संविधान आमच्या बापाचं आहे. ते संविधान महामानवानं दिलं की आम्ही म्हणतो की आमच्या बापानं संविधान दिलं. आम्ही सारखं म्हणतो आमच्या बापानं संविधान दिलं, कायदा आमच्या बापाचा, आमच्या बाप देशाचा बाप आहे असं आम्ही सारखं म्हणतो. पण आम्हाला हे कळलं पाहिजे की आम्हाला फक्त रस्त्यावर उतरण्यासाठी संविधान नाही, आम्ही फक्त लढण्यासाठी संविधान नाहीये. आता झालंय काय? संविधानावर थोडं काय पालन आलं, आंबेडकरी लोक रस्त्यावर. या देशात काहीतरी विरोधी पक्ष बोलला, आंबेडकरी लोक रस्त्यावर. या देशात बाबासाहेबांच्या किंवा कुठल्याही महापुरुषांच्या विरोधात कोण काय बोललं, आंबेडकरी पोरं आंदोलनाला, त्यांच्यावर केसेस, ते तुरुंगात, त्यांचं आयुष्य बरबाद. आणि संविधान वाचवायला हे सगळे बाबासाहेबांच्या अनुयायी सगळ्यात पुढं आणि त्यांनी संविधान वाचवायचं आणि संविधानाचा फायदा घ्यायला सगळ्यात आधी कोण? जे संविधानाचं नाव पण घेत नाही ते सगळ्यात आधी संविधानाचा फायदा घेऊन संसदेत जाऊन बसतायत, व्यवस्थेत जाऊन बसतायत. आता संविधानाच्या माध्यमातून मोक्याच्या जागेवर जाण्याची संधी आणि वेळ आलेली आहे की बाबासाहेबांच्या लेकरांची. आणि म्हणून आता तुम्हाला त्यासाठी सजग झालं पाहिजे. नाहीतर गोवा म्हणजे देखना, गोवा म्हणजे गोव्याचा समुद्र किनारा म्हणजे लय भारी, तिथं निसर्गरम्य सगळं, आणि गोवा म्हणजे सोन्याची खाण आणि त्या सोन्याच्या खाणीच्या त्या भागामध्ये बागायतदार सभागृहाचा कार्यक्रम आणि गोव्याच्या बागेचे बागायतदार दुसरे, फळं खात्यात दुसरे आणि बागेत काम करतोय आम्ही, अशी आता अवस्था झालेली आहे. बागेत काम करायला आम्ही, बाग नीट करायला आम्ही, बाग लावली आमच्या बापानी आणि बागेतली फळं खातात दुसरे. आता हे थांबलं पाहिजे, आता हे थांबलं पाहिजे. बाग आमची आहे, फळं झाडं आम्ही लावलेली आहे आणि त्याची फळं सुद्धा आम्ही खाणार आहोत, ही जाणीव झाली पाहिजे आणि ते आता करून दाखवलं पाहिजे. यासाठी हा मेळावा आहे, सत्ताधारी होण्यासाठी हा मेळावा आहे. आणि हे सांगण्यासाठी हा जगदीशमोहन महाराष्ट्रातून, पुण्यातून आज तुमच्या गोव्याच्या भूमीत आलेला आहे. म्हणून गोव्याची भूमी म्हणजे फक्त सोन्याची खाण म्हणू नका, तर गोव्याची भूमी ही बाबासाहेबांच्या विचारांची खाण आहे हे सुद्धा दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. गोव्याचा मुक्ती संग्राम, आता मी तुम्हाला हे सांगायची गरज नाही, गोव्याचा मुक्ती संग्राम नंतर किती चालला, भारताच्या स्वातंत्र्यानंतर, पण गोव्याच्या मुक्ती संग्रामाबद्दल बाबासाहेबांनी लीज वर घ्या, हे बाबासाहेबांनी बोलले. पण त्यानंतर गोव्याच्या मुक्तीसाठी 74 जण होतात. बाबासाहेबांनी आधी सांगितलं होतं की गोव्याची मुक्ती कशी होईल, यासाठी बाबासाहेबांनी या देशात कायदेमंत्री असताना बाबासाहेब हे बोलले होते. त्यानंतर 74 जणांच्या हुतात्मेपणातून गोवा मुक्त होतो आणि गोवा हा मुक्त झालेला या गोव्यामध्ये, या गोव्याच्या भूमीमध्ये आज या देशाचं, जगाचं नंदनवन म्हणून आपण या गोव्याकडे पाहतो. तो गोवा आणि त्यातला आमचा वाटा काय हे आम्हाला आज कळलं पाहिजे. नाहीतर
आमचे थोर साहित्यरत्न वामनदादा कडक म्हणतात, साऱ्या धनाचा साठा पण आमचा वाटा कुठे आहे? हा प्रश्न विचारण्याची आता वेळ आली. आमचा वाटा कुठे आहे? तो आमचा वाटा जर मिळत नसेल तर आम्हाला रडावं लागेल, तर आम्हाला लढावं लागेल, आणि लढल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. पण ते लढत असताना बाबासाहेबांच्या वाटेवर चला. कुठल्याही समाजाला एकत्र आणण्यासाठी, तुम्ही सगळेजण ज्येष्ठ आहात, कुठल्याही समाजाला एकत्र आणण्यासाठी प्रतीक लागतात. कुठल्याही समाजाला एकत्र आणण्यासाठी सांस्कृतिक चळवळ लागते. कुठल्याही समाजाला एकत्र आणण्यासाठी त्यांना एक बिंदू दाखवावा लागतो. आणि मला वाटतं की जगाच्या इतिहासात म्हणतोय, जगाच्या इतिहासात इतका निष्कलंक, जगाच्या इतिहासात इतका प्रखर आणि जगाच्या इतिहासात इतकं ताकदवर प्रतीक बाबासाहेबांपेक्षा दुसरं कुठलंही नाही. ते आपल्या हातात आहे. त्या बाबासाहेबांना आणि त्यांनी दाखवलेल्या बुद्धाच्या वाटेला विसरून तुम्ही एकत्र येऊ शकत नाही, तुम्ही लढू शकत नाही, आणि तुम्ही विजयी होऊ शकत नाही. आता कसं झालंय, मगाशी मी म्हणलो तसं बाबासाहेब म्हणजे संघर्ष. आम्ही लगेच म्हणतो आम्हाला संघर्षाचा वारसा आहे. आम्ही लगेच म्हणतो स्टेजवर येऊन आमच्या पोरांना, बारक्या पोरांना काय कळतं त्यातनं? आपल्याला संघर्ष करायचं आयुष्य. पोरांना काय वाटतं? आपल्याला आयुष्यावर काय करावं लागेल? संघर्ष करावा लागेल. माझ्या भावांनो, हे गोष्ट आता लक्षात ठेवा. आपल्याला फक्त संघर्षाचा वारसा नाहीये, तर आपल्याला बाबासाहेबांनी राज्यकर्ते होण्याचाही वारसा दिलेला आहे. संघर्ष करून राज्यकर्ता व्हायला सांगणारा हा बाप आपल्याला खऱ्या अर्थानं कळला पाहिजे. आणि तेच बाबासाहेब समजून घ्या, तेच बाबासाहेब उमजून घ्या, तेच बाबासाहेब आपल्या पुढच्या पिढीला सांगा, तेच बाबासाहेब इथल्या सगळ्या समाजाला सांगा. आता प्रॉब्लेम नेमका काय आहे की आपल्याला वाटतं आपला समाज एवढाच आहे, आपण निवडून कसं येणार आहे? का असं का वाटतं? तर आपला जे आयडॉल आहे, आपला जो आयडॉल म्हणजे तो या देशाचा आयडॉल आहे. पण आम्ही इतर समाजाला, इतर लोकांपुढे, इतर जाती धर्मांपुढे त्यांना त्या प्रकारे मांडण्यात असमर्थ ठरलो. आणि म्हणून आमचा आयडॉल म्हणून, या देशाचा आयडॉल म्हणून त्यांच्याकडं सर्वोच्च सगळ्या समाजाला घेऊन येण्यास आम्ही अपेक्षित होतो. आम्हाला हा विचार आधी करावा लागेल. आणि म्हणून या डोळ्याच्या भूमीतल्या प्रत्येक माणसाला आणि या देशाच्या प्रत्येक माणसाला आम्हाला सांगावं लागेल की ज्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहोत, हा देश पुढे चाललेला आहे, जो विचार घेऊन आपण उभे राहत आहोत, तो विचार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर. हा विचार कुठे एका जातीचा नाहीये, तो विचार इथल्या मानवतेचा आहे. तो विचार इथल्या प्रत्येकाला माणूस म्हणून उभा करणारा विचार आहे. आणि तो प्रत्येकाला माणूस म्हणून उभा करणारा विचार जर आपण घेऊन चाललो असत तर ती एका जातीची लढाई नाहीये, ती सगळ्यांची लढाई आहे. आणि ती सगळ्यांची लढाई लढण्याची संधी यावेळेस आता बाबासाहेबांच्या लेकरांना दिली पाहिजे, हे आपल्याला आता मांडावं लागेल, हे सांगावं लागेल. आणि त्या सगळ्यांचे बाबासाहेब गेली 15 वर्ष झालं गावागाड्यातून वाड्या वस्तीवरून भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन हे सगळ्यांचे बाबासाहेब सांगतोय, सगळ्यांचे बाबासाहेब मांडतोय. आणि ते सगळ्यांचे बाबासाहेब सांगताना, मांडताना ते सगळ्यांचे बाबासाहेब कसे आहेत हे तुम्हाला गोवेकरांना मला आवर्जून सांगावं वाटतं. पण मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे, तिथे तुम्हाला कोणी दिलेलं आहे? गोवेकरांनो, बोलताय ना? मला हात वर करून प्रत्येकाला उत्तर द्यायचंय. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकच असणार आहे. तुम्ही इतक्या ताकदीने हात वर करून मोठ्या आवाजात उत्तर द्यायचंय. या देशातील प्रत्येक माणसाला, या देशातील प्रत्येक माणसाला समान अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशातील प्रत्येक स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीनं समान अधिकार मिळवून देणारे, या देशातील प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक माणसाला मताचा अधिकार मिळवून देणारे, या देशातील प्रत्येक कामगाराच्या कामाचे 14 तासावर 8 तास करणारे, या देशातल्या ओबीसी आरक्षणाचे जनक, या देशातील शेतकऱ्याचा शेतसारा हा शेती किती आहे त्यावर अवलंबून असावा हे सांगणारे शेतकरी नेते, या देशात नदीजोड प्रकल्प केला पाहिजे हे सांगणारे जलतज्ञ, भारताच्या सर्वांगीण विकासासाठी जलसंपदा मंत्री असताना अहोरात्र झटणारे नेते, या देशातील सगळ्या जाती धर्मांना, मागास असलेल्या प्रत्येकाला आरक्षणाच्या माध्यमातून समान संधी मिळवून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका जातीचे नाहीये. त्यामुळं बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करणारा माणूस एका जातीच्या मतावर अवलंबून राहता कामा नये. प्रत्येक माणसाने त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. प्रत्येक माणसाने त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. हे आम्हाला मांडावं लागेल आणि ते सिद्ध करून प्रत्येकाला सांगावं लागेल. तेव्हा बाबासाहेबांच्या विचाराचं सरकार येईल, तेव्हा बाबासाहेबांच्या विचाराची माणसं सत्तेत जातील आणि तेव्हा बाबासाहेबांच्या विचाराचे आमदार खासदार झालेले दिसतील. हे आम्हाला कळलं. आज ज्या प्रकारे तुम्ही इथे उभं राहिलेला आहात, जो मेळावा तुम्ही घेत आहात आणि तो मेळावा तुम्ही घेत असताना मूळ मुद्दा काय आहे मेळाव्याचा? आमचं मत. काय मुद्दा? आमचं मत. या देशातल्या प्रत्येकाचं मत. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं? आपल्याला वाटतं काही 59 जातीतच एवढे गट पडले जातात की हे म्हणतं काय काय आमच्या महाराष्ट्रात तर अशी अवस्था झाली 59 जातीतल्याच काही जाती आता बाबासाहेबांच्या विरोधात बोलायला लागले. बाकी बोलतात RSS भाजपने तर वेगळंच, पण बाबासाहेबांच्या ज्याच्यावर उपकार तेच काय म्हणतात बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केले. इथल्या प्रत्येक भारतीयाला आणि प्रत्येक बाबासाहेबांच्या आलेल्या प्रश्नाचं संदर्भात उत्तर देता आलं पाहिजे. मी काय म्हणतो मी लक्षात घ्या, आम्हाला उत्तर देता आलं पाहिजे आणि ते संदर्भात देता आलं. बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं याचं उत्तर तुम्ही छातीठोकपणे इथल्या प्रत्येक भारतीयाला दिलं पाहिजे. प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे. या देशात साऊथ ब्युरो कमिशन आलं. थोडक्यात सांग मला आहे ना, या देशात साऊथ ब्युरो कमिशन आलं आणि या देशात साऊथ ब्युरो कमिशन आल्यानंतर त्यांनी या देशातल्या लोकांना मताचा अधिकार द्यायचा यासाठी चाचपणी सुरू केली. मग त्यांनी इथल्या सत्ताधाऱ्यांना तेव्हाचे जे मोठे नेते होते त्यांना विचारलं की मताचा अधिकार कुणाला द्यायचा. या देशातल्या काही पुढाऱ्यांनी सांगितलं या देशात जे शिकलेले लोक आहेत, जे 8वी 10वी झाले त्यांना मताचा अधिकार द्या. ओके. काही नेते म्हणाले या देशात जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना मताचा अधिकार द्या. ओके. त्यांनी ते लिहून घेतलं. काही नेत्यांनी सांगितलं काही नेत्यांनी सांगितलं की या देशात जे राजकारणाकडे जे राजघराण्यातून आले त्यांना मताचा अधिकार द्या आणि त्या तिथे लिहून घेतलं. त्या कमिशनकडे त्या मागण्या गेल्या आणि या सगळ्या गोष्टी भारतात मुंबईत बसलेल्या आज या देशातल्या अस्पृश्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या तरुण भीमराव आंबेडकरांपर्यंत गेल्या की साऊथ ब्युरो कमिशन समोर अशा काही साक्ष गेल्या आणि या देशातल्या अशा निवडक लोकांना मताचा अधिकार मागितला गेलेला आहे. आणि मग भीमराव आंबेडकर बॅरिस्टर होऊन परदेशातून भारतात आलेल्या त्या महामानवाची साक्ष त्या साऊथ ब्युरो कमिशन समोर झाली आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले ह्या तिन्ही चारही गोष्टी आम्हाला मान्य नाहीत, त्यानुसार मताचा अधिकार नकोय. कमिशनचे लोक म्हणाले, सदस्य म्हणाले मिस्टर आंबेडकर मग तुमचं म्हणणं काय की काही निवडक लोकांनी तर मागण्याचं काय तर बरोबर आहे. आंबेडकर म्हणाले त्यांनी सांगितलंय की जे शिकलेले आहेत त्यांना मताचा अधिकार द्या. आंबेडकर म्हणाले या देशाची 50% लोकसंख्या म्हणजे सगळ्या स्त्रिया या शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना इथल्या मनुस्मृतीला शिक्षणाचा अधिकार नाकारला. या देशातले अस्पृश्य दीनदलित शाळेत जात नाही, त्यांना युवतीला जात नाही, त्यामुळे ते गावाचा बाहेर आहेत, त्यांना शिक्षणच मिळालं नाही. ते मतदानात येणार कसे, त्यांना मताचा हक्क मिळणार कसा. दुसरी गोष्ट ज्यांच्याकडे पैसा आहे, जे श्रीमंत आहेत आणि जे टॅक्स भरतात त्यांना मताचा अधिकार द्या. इथल्या व्यवस्थेला इथल्या बहुजनांना इथल्या शूद्रांना पैसा जमवण्याचा अधिकार दिला नाही, त्यामुळे ते टॅक्स भरत नाही, त्यांना मताचा अधिकार मिळणार नाही. आणि तिसरी गोष्ट फक्त राजा राजवाड्यांना मताचा अधिकार द्या. बाबासाहेब म्हणाले अशी मुलभर घडाली आजपर्यंत राज्य करत आले तेच पुन्हा राज्यकर्ते होतील आणि मग बहुजनांना काय मिळणार आहे. साऊथ ब्युरो सदस्य म्हणाले मिस्टर आंबेडकर मग तुमचं म्हणणं काय आहे, त्या देशात मताचा अधिकार कुणाला द्यायचा. मिस्टर आंबेडकर हे प्रश्न जेव्हा बाबासाहेबांनी ऐकले तेव्हा बाबासाहेब त्या कमिशन समोर साक्ष देताना म्हणाले त्या देशातल्या प्रत्येकापर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे, त्यांना माहित झालं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि बाबासाहेब म्हणाले या देशात जो जो माणूस जन्माला येतो, या देशात जो जो माणूस जन्माला येतो तो या देशाचा मूळ निवासी आहे, तो वयानुसार सज्ञान होतो आणि त्याला या देशाचं हित कळतं. जो या देशात जन्माला येतो सज्ञान होतो त्या 21 वर्ष पूर्ण करणाऱ्या प्रत्येक भारतीयाला मताचा अधिकार मिळाला पाहिजे. हे बाबासाहेब
बाबासाहेब आंबेडकर सांगतात आणि साऊथ ब्युरो कमिशनला ते मान्य करावं लागतं आणि पुढे जाऊन या देशातल्या प्रत्येक माणसाला मताचा अधिकार मिळतो आणि देशातला प्रत्येक माणूस मतदार होतो. एवढंच नाही तर त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार मिळतो. प्रत्येक निवडणूक लढवून तिथला नेता होण्याचा, आमदार होण्याचा, खासदार होण्याचा, मंत्री होण्याचा, या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा आणि राष्ट्रपती व्हायचा अधिकार मिळतो. आणि बाबासाहेबांनी दिलेल्या त्याच अधिकारामधून एक चहा विकणारा या देशाचा पंतप्रधान होतो. हे आम्हाला आठवलं. हे आम्हाला कळलं पाहिजे. बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं हे म्हणणाऱ्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाला हे सांगा. म्हणून बाबासाहेब हे कुठल्या एका जातीची धर्माची मक्तेदारी नाहीये, तर बाबासाहेब हे प्रत्येकाचे सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आहेत. म्हणून ह्या देशातल्या ह्या प्रत्येक गावातल्या ह्या गोव्यातल्या प्रत्येक वस्तीवरच्या आईबाईला कळू द्या की अगं मावशी, तुम्हाला पंचायतचा पंच व्हायचा अधिकार बाईला बाबासाहेबांनी संविधानात दिला. नाहीतर ओबीसी आरक्षण नसतं तर पंच झाला नसता, नेता झाला नसता, नगरसेवक झाला नसता, नगराध्यक्ष झाला नसता. या देशातल्या प्रत्येकाला हक्क अधिकार बाबासाहेब मिळवून देतात. हे सगळ्यांचे बाबासाहेब आज आम्हाला कळले पाहिजे. हे सगळ्यांचे बाबासाहेब आपण पुढे घेऊन जात असताना बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात सांगितलं की तुमच्या प्रत्येक समस्येची, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची किल्ली काय असेल तर ती राजकीय सत्ता तुमच्या प्रत्येक प्रश्नाची किल्ली आहे. आणि म्हणून आज तुम्ही जो संकल्प केला तो संकल्प खूप महत्वाचा आहे की तुम्हाला राजकीय सत्तेची जाणीव झाली. म्हणून मी तुम्हाला खरं तर हात जोडून वंदन करतो. तुम्हाला जाणीव झाली की आपल्याला राजकीय सत्ता मिळाली पाहिजे. आणि बाबासाहेब जसं म्हणतात की जोपर्यंत गुलामाला गुलामीची जाणीव होणार नाही तोपर्यंत तो बंड करून उठणार नाही. आज इथं प्रत्येक जण त्या राजकीय बंड करून उठलेला आहे. उद्याचा नेता झाल्याशिवाय तो राहणार नाही. उद्या इथला प्रत्येक अरे आज तुमचे बाप जर इथं आलेले असतील आणि इथला जो जो बाप म्हणत असेल की इथला आमदार आम्ही झालो पाहिजे, मी इथं लिहून देतो की एक ना एक दिवस तुमचा पोरगा इथला आमदार झाला असेल. हे सत्य तुम्ही नाही. आज तुम्ही हा मेळावा जो घेताय तो बीजारोपण मेळावा, सत्तेचं बीजारोपण मेळावा. आणि कुठल्याही बीजाला, झाडाला फळं किती लवकर आणायची हे आपल्या हातात आहे. त्या झाडाचं पालन पोषण करा, त्याला खत घाला, त्याला विचारांचं खत द्या, समाज जोडण्याचं खत द्या. आणि समाज जसा एकत्र येईल, सगळे लोक जसे एकत्र येतील तसं उद्या जाऊन उद्या येत्या 27 ला तुम्ही या ठिकाणी सत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही. सत्ता 27ची सत्ता ते इथल्या बहुतांची सत्ता हे आता दूर जाणार नाही. हे या ठिकाणी मला समजून सांगायचं. माझ्या भावांनो, बाबासाहेबांचा, माझ्या रमाईचा त्याग आपल्याला आपल्या आयुष्यात माहीत असला पाहिजे. बाबासाहेबांनी काय केलं आमच्यासाठी हे सांगताना छोटस एक गोष्ट सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी, 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान देशाला अर्पण केलं. आणि संविधान अर्पण केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अलीपूर रोडवरच्या घरात बंगल्यामध्ये आले आणि बंगल्यामध्ये आलेले बाबासाहेब आपल्या आराम खुर्चीत बसले. आणि आराम खुर्चीत बसलेले बाबासाहेब शांतपणे आराम खुर्चीत पुढे मागे होत होते. आणि आराम खुर्चीत होत असताना बाबासाहेबांना हुंदका दाटून आला होता. बाबासाहेबांना हुंदका दाटून आला होता. बाबासाहेबांच्या दोन्ही डोळ्यात अश्रू वाहत होते आणि नारायणचंद्र रतू जवळच काम करत होते. त्यांचं लक्ष बाबासाहेबांकडे गेलं. तसेच ते बाबासाहेबांचे अनेक सहकारी तिथे होते. ते सगळेजण बाबासाहेबांकडे पाहत होते आणि त्यांना वाटलं की बाबासाहेब इतकं मोठं काम करून आले आणि बाबासाहेबांना काय झालं. ते बाबासाहेबांच्या जवळ आले, बाबासाहेबांचे पाय चेपायला लागले आणि पाय चेपता चेपता बाबासाहेबांना विचारायला लागले, साहेब आज तर तुम्ही देशाला संविधान देऊन आला, आज तर तुम्ही हा देश लोकशाही करून आला, पण तुमच्या डोळ्यात अश्रू का अश्रू बाबासाहेब तुमच्या डोळ्यात. बाबासाहेब एक दीर्घ श्वास घेतात आणि श्वास सोडत बाबासाहेब बोलते आले, रत्तू तुला आज काय सांगू, रत्तू आज मला माझा सगळा भूतकाळ आठवतो. रत्तू आज मला माझा सगळा भूतकाळ आठवतो. रत्तू या देशासाठी, या समाजासाठी काम करत असताना मला माझ्या घराकडे, माझ्या परिवाराकडे बघता आलं नाही. अनेकदा माझी लेकरं, माझी राहू अर्धपोटी झोपत होती, उपाशी झोपायचे. माझ्या लेकरांवर मला उपचार करता आले नाही. माझ्या लेकरा बाळांना, माझ्या मुलांना
हे जग सोडावं लागलं, कारण त्याच्यावर उपचार करायला माझ्याकडे पैसे नव्हते. माझ्या लेकरांनी अखेरचा श्वास घेतला, पण मी त्यांना वेळ देऊ शकलो नाही. परंतु तुला सांगतो, मी मुंबईत ठाण्याच्या कोर्टात होतो आणि ठाण्याच्या कोर्टात दुपारी एक जण धावत माझ्याकडे आला आणि मला की राजरत्न खूप आजारी आहे, त्याचा आजार खूप वाढलाय, तुम्हाला लगेच घरी बोलवलं. मला माहित होतं राजरत्न मागच्या काही दिवसापासून आजारी आहे, पण आता त्याचा आजार बळावला होता. मी धावत घरी आलो. घरी बघतोय तर घराच्या आजूबाजूला गर्दी जमली होती. अनेक लोकांनी गर्दी केलेली पाहून माझ्या मनात शंकेची पाच होती. मी घरात गेलो तर माझी रामू त्या जमिनीवर स्वतःच्या डोकं आपटून घेत होती. जवळ निस्तेज होऊन पडलेला राजरत्न होता. माझ्या राजरत्नानं ते जग पाहण्याआधी, फिरण्याआधी, चालण्याआधी अखेरचा श्वास घेतला होता. मला त्याच्यावर उपचार करता आले नाही. माझा राजरत्न माझा खूप लाडका होता. मी गेलो आणि त्या लेकराला जवळ घेऊन छातीशी कवटाळलं. औषध उपचाराविना माझ्या राजरत्नाने अखेरचा श्वास घेतला होता. माझा राजरत्न मला सोडून गेला होता. त्या लेकराला घेऊन मी रडत होतो आणि मी रडत असताना कुणीतरी माझ्या जवळ आलं आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून मला म्हणालं की साहेब, आजच्या विधीचं सामान आणायला पैसे पाहिजे. माझ्या खिशात काहीच पैसे नव्हते. अरे माझ्याजवळ जर पैसे असते तर मी आधी उपचार केले असते लेकरावर. पण माझ्या रामूने ते ऐकलं आणि मी उभं राहून बाजूला गेलेलो असताना रामू माझ्या जवळ आली आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, साहेब तुम्ही हार मानू नका साहेब. माझ्या रामूने आपला पदर काढला आणि राजरत्नाने आला आणि त्या राजरत्नाला घेऊन आम्ही सगळेजण त्या राजरत्नावर अंत्यसंस्कार केले. मला आज आठवतं की मी माझा राजरत्न गमावला, त्याच्यावर त्या पदरात गुंडाळून अंत्यसंस्कार केले. पण आज या देशाला मी असं संविधान देऊन आलोय की आजपासून एकही राजरत्न असा फाटक्या पदरात गुंडाळा जाणार नाही, तो असा मरणार नाही. तो राजरत्न राजा होईल आणि देशावर राज्य करेल अशी व्यवस्था निर्माण करून आलोय. अशी व्यवस्था संविधानाच्या माध्यमातून मी निर्माण करून आलोय. आणि म्हणून आज या देशात झोपडी जन्माला आलेला, राजमहाराज जन्माला आलेला आणि या देशात कुटुंबाच्या घरी जन्माला आलेला कुणीही असू द्या, तो प्रत्येक जण सूटफूट टाय कोटात शाळेत जातो, शिक्षण घेतो, त्याला मोफत औषधोपचार मिळतात, तो राज्यासारखा राहतो, त्याला मताचा अधिकार मिळतो, तो प्रसंगी निवडून येतो आणि या देशात राज्यकर्ता होतो. हे बाबासाहेबांनी दिलेली देण आहे, हे आम्हाला खऱ्या अर्थानं कळलं. हे बाबासाहेब सर्वांचे बाबासाहेब आहे. त्या संविधानाने काय फक्त महाराजांना, आमच्या महाराष्ट्रात महार हे शब्द वापरत नाही, तुमच्याकडे सर्वच म्हणजे महाराष्ट्र लागले. बाबासाहेबांनी आम्हाला एक ओळख दिली, जी जगाशी आमची ओळख जोडते, जगाशी आमचं नातं जोडते. ती ओळख म्हणजे आम्ही बौद्ध आहोत. आम्ही स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे ही आमची बौद्ध ओळख जगाशी आमचं नातं जोडणारी आहे. ती बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. बाबासाहेबांनी जर आम्हाला जगाशी नातं जोडण्याला काय दिलं तर तुम्ही बौद्ध आहात. बाबासाहेबांना जगात सगळ्यात जास्त प्रिय काय वाटलं तर तो बुद्धांचा बौद्ध धर्म हा वाटला आणि तो बाबासाहेबांनी आम्हाला दिला. ही जाणीव आम्हाला असली पाहिजे. हे सगळ्यांचे बाबासाहेब आम्हाला सांगावे लागतील. हे सगळ्यांचे बाबासाहेब जेव्हा सगळ्यांना कळतील तेव्हा बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस आपोआप खुल्या जागेवरून सुद्धा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे मला इथे आवर्जून सांगायचं आहे. माझ्या बांधवांनो, ही लढाई केवळ मतांची नाही. आपल्या बाबासाहेबांच्या अलवेरी काय लक्षात ठेवा. बाबासाहेब म्हणतात, मी माझ्या पक्षाचं झाड खडकावर लावलेलं आहे. त्या माझ्या पक्षाचं झाड कुठं लावलंय? महाराजांवर खडकावर लावलंय. त्याला उशिरा फळे येतील, पण त्याला फळं आल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेबांच्या त्या झाडाला समतेची फळं येणार आहेत, मानवतेची फळं येणार आहेत, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून सत्तेत जात असताना, माझ्या बांधवांनो, सत्तेत जात असताना समतेची, मानवतेची, माणुसकीची आणि संविधानाची वाट कधी सोडता कामा नये, हे आपल्याला या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारांचा माणूस, मी फक्त जातीचा मुद्दा आहे, तो बाबासाहेबांच्या विचारांचा असतो. बाबासाहेबांना हा नको वाटत होता काय की राखीव मतदारसंघातून आता 80% जागा हेच होतंय. काय होतंय? साहेबांचा पीए तो अनुसूचित जातीचा असतो. साहेब म्हणते तू त्या सीटून उभा राहा, तुला निवडून देतो. खरा धोका हा आहे. बाबासाहेबांना वाटत होतं हा धोका आहे. बाबासाहेबांना स्वतः कार्य करणारा,
समाजासाठी झटणारा आणि समाजासाठी वेळ देणारा आणि विचारांचा माणूस उभा राहणं आणि विचारांचे नेतृत्व उभं करणं हे बाबासाहेबांचं ध्येय होतं. माझ्या बांधवांनो, तशा प्रकारचं नेतृत्व या गोव्याच्या मातीतून उभं राहू द्या. गोव्याची माती ही नक्की आंब्या फणसाची माती आहे आणि या आंब्या फणसाच्या मातीतून कसे रसाळ मदाळ नवं नेतृत्व उभं राहील ते सगळ्यांना सामावून घेणार असेल. आणि मला वाटतं की याच ऐतिहासिक मेळाव्यातलं एक नेतृत्व पुढे जाऊन या पेडणे मतदारसंघाचं नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही. ही खऱ्या क्रांती असणार आहे आणि ती क्रांतीची खुलगाट, त्या क्रांतीची खुलगाट मनामध्ये बांधा आणि मनात ही गोष्ट ठरवून घरी जा आणि घरी जाऊन इथून काय घेऊन जायचंय, इथून जाणाऱ्या प्रत्येक माणसाने इथून पुढच्या 5 माणसाला हे सांगा की बाबासाहेबांच्या विचाराच्या माणसाला मतदान करायचंय, बाबासाहेबांच्या विचाराच्या माणसाला मतदान करायचंय. क्रांती अशी होत असते. क्रांती घडवण्यासाठी विचारांचा प्रचार आणि प्रचार झाला पाहिजे. तो प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. बाबासाहेबांचा तो विचार घेऊन आपण सगळेजण पुढे जाऊया. तो विचार घेऊन पुढे जात असताना वामनदादांच्या काळात मला आल्यापासून हे पण सांगावं वाटतं आवडतो. तुम्हाला जर वाटत असेल ना की आपण लोक थोडे आहोत, इथं संख्येने कमी आहोत, माझ्या भावांनो लक्षात ठेवा, आता धम्मचक्र प्रवर्तन दिन झाला. सारनाथ नावाची भूमी आहे, माहिती आहे किती जणांना माहिती आहे सारनाथ? छान, घ्या. सारनाथ नावाची भूमी आहे युपी मध्ये. त्या सारनाथ या भूमीला गेल्या 8 दिवसाखाली युनेस्कोने जागतिक हेरिटेज दर्जा दिलेला आहे. काय दर्जा दिला? जागतिक हेरिटेज. आणि जगातलं ते आता प्रेरणास्थळ झालेलं आहे. पण तिथं झालं काय आम्हाला माहित असतं. काय झालं तिथं? तर तथागत गौतम बुद्धांनी बुद्ध झाल्यानंतर आपलं पहिलं धम्मप्रवचन ज्या ठिकाणी दिलं ती जागा म्हणजे सारनाथ आहे. आणि तिथं बुद्धांनी आपला विचार त्यांच्या अनुयायांना सांगितला आणि त्या अनुयायांनी तो विचार जगभर पसरवला आणि त्यानंतर जगातले अनेक देश बुद्धिस्ट देश झाले. आता मला सांगा, तुम्हाला वाटेल बुद्धांनी तो विचार दिला जगात गेला, जगातले देश बुद्धिस्ट झाले म्हणजे तिथं काय करोडो लोक असतं का? लाख लोक असतं का? जगात म्हणजे यायला पाहिजे ना, त्याच्याशिवाय जाईल का जगात? विचार केला पाहिजे ना. आपल्याला न वाटतं की आम्ही संख्येने कमी आहोत. माझ्या भावांनो, बहिणींनो, आयांनो, मातांनो, बुद्धांनी दिलेल्या पहिल्या उपदेशाच्या वेळी बुद्धांचे फक्त 5 अनुयायी होते आणि 5 अनुयायी तो विचार जगात घेऊन गेले आणि जगातले अनेक देश बुद्धिस्ट देश झाले. आज तुम्ही इथे 5000 जण येत आहात आणि तुम्ही इथं गोव्यात नवी क्रांती घडवू शकता. याची खुणगाठ मनात बांधा. म्हणूनच बाबासाहेबांची चळवळ पुढे घेऊन जात असताना वामनदादाच्या शब्दात समारोप करेल. काय? भीमा तुझ्या मताचे तर 5 लोक असते तर तलवारीस त्यांच्या न्याहाळेचं टोक असते. काय सांगू गड्या तुला? भीम माझा कसा होता, लेकरात जशी माय भीम माझा तसा होता. फक्त अस्पृश्याचा गुलामांचा नव्हे, अखंड भारतीयांचा उंचविला माथा फाटक्या बंडीचा भीम माझा किस्सा होता. फाटक्या बंडीचा भीम माझा किस्सा होता. थोडं बोलून मी माझ्या वाणीला विराम देत असताना मी जाता एकच वाक्य बोलतो आणि त्याचं उत्तर तुम्हीच द्यायचंय की आज मी या ठिकाणी या ऐतिहासिक मतदारसंघ तयारी करायला आलेलो आहे. मी पुढच्या 1 वर्षाने इथे येईल आणि मला नक्की खात्री वाटते की तो मेळावा आंबेडकरी उमेदवाराच्या विजयाचा मेळावा असेल आणि मी त्यासाठी आलेलो असेल. आणि ते करणं ही तुमच्या सगळ्यांची जबाबदारी. ही सगळी माणसं तर उमेद आली रात्रंदिवस पळतात आहे, पण मतदार आज हे करणार आहे त्याशिवाय हे घडणार नाही. त्याशिवाय बाबासाहेबांच्या विचारांचा, बाबासाहेबांचा अनुयायी माणूस विधानसभेत जाणार नाही. ती प्रेरणा घ्या आणि तो विचार घेऊन घरी जा. आपल्या मुलाबाळांना आवर्जून सांगा की तुला या देशात सत्ताधारी व्हायचंय. आणि तुला दुसरी गोष्ट, मी व्याख्यान करून जाताना पुढे शेवटी 3 मुद्दे संपवाने थांबतो. माझं अख्खं व्याख्यान विसरला तरी चालेल, पण या 3 गोष्टी घरी घेऊन जा. पहिली गोष्ट, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा मला या देशात शासनकर्तीचा मान व्हायचा आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या मुलाबाळांना फक्त शिका संघटित व्हा, संघर्ष करा एवढं सांगू नका. तुमच्या मुलाबाळांना सांगा उच्च शिक्षण घ्या, एकत्र या आणि मग संघर्ष करा. तेव्हा तुम्ही कॉक्रोच म्हणून जरी दिल्लीत गेला तरी दिल्ली पालखी घालण्याची ताकद तुमच्याकडे आहे. त्यासाठी तुम्हाला हे सूत्र कळलं पाहिजे.
शाळेत कधी गेला नाही, लढायला मात्र तिकडे गेलाय, ते आधी जेलमध्ये टाकते. त्यासाठी आधी कळलं पाहिजे उच्च शिक्षण घ्या. आणि तिसरी गोष्ट सांगतो, आयुष्यात कोणतंही व्यसन करू नका. बाबासाहेबांनी कोणतंही व्यसन केलं नाही आणि सत्ताधारी होण्यासाठी पुन्हा एकदा